सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोटमधील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा वाऱ्याने उन्मळून पडला. खरं तर अखंड महाराष्ट्राचं दैवत मानल्या जाणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची अशी अवस्था होणं ही शर्मेचीच गोष्ट म्हणायला हवी. हा पुतळा पडल्यानंतर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू झाल्या आहेत. हा पुतळा किती घाईगडबडीत बनवला गेला, 3 ते 4 महिन्यांमध्ये कसा पुतळा तयार करून घेतला गेला, कसा नवख्या शिल्पकाराकडनं बनवून घेण्यात आला, अशा अनेक गोष्टी माध्यमांमधनं पुढे येत आहेत. हा पुतळा पडल्यानंतर संबंधित शिल्पकारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हाही दाखल झाला आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, छत्रपती शिवाजी महाराजांच्या देशातील पहिला अश्वरूढ पुतळा बनवण्यासाठी तब्बल 7 वर्ष लागली. पुण्यातील श्री शिवाजी प्रिपरेटरी मिलिटरी स्कूलच्या आवारात उभारण्यात आलेला हा पुतळा जागतिक कीर्तीच्या शिल्पकाराकडनं बनवून घेण्यात आला होता. या शिल्पकाराने हा पुतळा बनवण्यासाठी केलेली साधना, घेतलेले प्रयत्न हे कौतुकास्पद होते. नेमका काय आहे या पुतळ्यामागील इतिहास, कोण होते हे जागतिक दर्जाचे शिल्पकार, त्यांनी कशी मेहनत घेतली, पाहूयात सविस्तर. नमस्कार, मी श्रीकांत गांधवे, तुम्ही पाहताय लेट्स अप मराठी. पद्मश्री विनायक पांडुरंग उर्फ नानासाहेब करमरकर हे नाव आपल्यापैकी बहुतेकांना माहिती नाही, पण ते जागतिक दर्जाचे शिल्पकार होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1891 साली महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यातील सासवणे येथे झाला. समुद्र किनारी वसलेल्या या गावातच त्यांच्या वडिलांचा गणपतीच्या मूर्ती बनवण्याचा उद्योग होता. त्यामुळे चित्र काढण्याचा नाद असलेल्या करमरकरांना मूर्ती घडवण्याचेही शिक्षण घरीच मिळाले. गावातील देवळाच्या भिंतीवर त्यांनी 1908 साली काढलेले अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांचे चित्र तत्कालीन कुलाबा जिल्ह्याचे कलारसिक उपजिल्हाधिकारी ऑटो रॉथफील्ड यांनी पाहिले. ते त्यांना इतके आवडले की त्यांनी कुमारवयीन नानासाहेबांची कलेची खोली चाचपण्यासाठी एका छायाचित्रानुसार ग्रीक अर्धशिल्प बनवून घेतले. बरं, ते इतके हुबेहूब होते की या मुलाला जर शिल्पकलेचे शास्त्रोक्त शिक्षण मिळाले तर तो आंतरराष्ट्रीय दर्जा शिल्पकार बनेल असा विश्वास त्यांना वाटला. नानासाहेबांचे शालेय शिक्षण संपल्यानंतर 1910 साली रॉथफील्ड यांनी त्यांना मुंबईच्या जे स्कूल ऑफ आर्टमध्ये शिष्यवृत्ती घेऊन दाखल केले. 3 वर्षाच्या प्रशिक्षण काळात त्यांनी अनेक शिल्परचना केल्या. त्यातील माकड आणि त्याने जवळ घेतलेले पिल्लू या शिल्परचनेस प्रतिष्ठेचे लॉर्ड मेयो पदकही भेटले. प्रशिक्षण घेऊन आल्यावर सासवण्यामध्ये त्यांनी चक्क आपल्या वडिलांचे शिल्प बनवले आणि सर्वांना थक्कच केले. त्यानंतर त्यांनी आपल्या कुटुंबियांची, मित्रपरिवाराची अनेक नमुना शिल्पे बनवली. रॉथफील्ड यांचंही त्यांनी शिल्प बनविलं होतं. साहित्यिक रवींद्रनाथ टागोर यांचे पुतणे सुरेंद्रनाथ टागोर यांनी आपल्या मुलीचं आणि रवींद्रनाथ टागोर यांचे वडील देवेंद्रनाथ टागोर यांचं शिल्प घडवण्याचं काम देखील दिलं. अल्पावधीत त्यांनी शिल्प तयारही केली. यानंतर त्यांच्या जीवनाला एक वेगळी दिशा मिळाली. तिथून नानासाहेबांचा खऱ्या अर्थानं प्रवास सुरू झाला. सुरेंद्रनाथ टागोर यांच्या आग्रहावरून 1917 साली नानासाहेबांनी कलकत्ता येथे स्टुडिओ थाटला. तिथेच गोगलगायीवर बसलेल्या नग्न अंध युवतीचे शिल्प त्यांनी तयार केले. त्या शिल्पाला बॉम्बे आर्ट सोसायटीच्या प्रदर्शनात रौप्य पदकाचा बहुमान प्राप्त झाला. नानासाहेबांची कला आणि कीर्ती जगात ओळख मिळत होती. याच दरम्यान पुण्याच्या श्री शिवाजी प्रिपरेटरी मिलिटरी स्कूलच्या आवारात छत्रपती शिवाजी महाराजांचा एक अश्वारूढ पुतळा उभा करण्याची कल्पना राजर्षी शाहू महाराजांना सुचली. राजाराम महाराज छत्रपती यांनी ही कल्पना प्रत्यक्षात आणली. 1920 साली राजाराम महाराजांनी पुतळा बनवण्याचं काम नानासाहेब यांना दिलं. पुतळ्याचं प्रत्यक्ष काम सुरू करण्यापूर्वी नानासाहेबांनी शिवचरित्राचा सखोल अभ्यास केला. शिवरायांची सतेज करारी नजर, मुठीत आवळून धरलेल्या तलवारीचं वर्णन त्यांनी विविध ग्रंथातून वाचलं. शिवाजी महाराजांचा घोड्याचा रुबाबही त्यांनी वाचला. त्यानंतर 1921 मध्ये पुतळ्याच्या प्रत्यक्ष कामास सुरुवात झाली. मुंबईतल्या मॅकेन्झी अँड मॅझेनॉन कंपनीच्या फाउंड्रीत हे काम सुरू होते. घोड्याचा रुबाब वाचला तसाच असला पाहिजे हा नानासाहेबांचा आग्रह. त्यासाठी शहनवाज नावाचा रुबाबदार घोडा कोल्हापूरहून मुंबईत आणला गेला. मग हुबेहूब घोडा तयार झाला. अखेरीस 1928 मध्ये हे काम पूर्ण झाले. म्हणजे पुतळा तयार करण्यासाठी नानासाहेबांना तब्बल 7 वर्ष लागली. 8 टन ब्रॉन्झची ही मूर्ती तयार झाली. हा पुतळा तयार करताना नानासाहेबांनी त्यात आपला जीव ओतला. कठोर मेहनत, कामावरील निष्ठा, छत्रपती शिवाजी महाराजांवरील निस्सीम प्रेम, भक्ती, यातून जगविख्यात शिल्प आकारास आलं. एकसंध होत कामातून आकारास आलेले हे पहिले शिल्प. शिल्पकला क्षेत्रातील हा विक्रमच होता. या पुतळ्याचं अनावरण बॉम्बे प्रेसिडेन्सीचे गव्हर्नर लेस्ली लुईस यांच्या हस्ते झालं. हातात तलवार घेतलेले आणि घोड्यावर आरूढ झालेले शिवाजी महाराज सजीव आहेत असा आभास व्हावा असा पुतळा होता. देशभर या पुतळ्याचं कौतुक झालं. आज 100 वर्षाच्या उंबरठ्यावर असलेला हा पुतळा दिमाखात आणि जसा आहे तसा उभा आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच लेट्सअपच्या असे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.